मीडिया हे एक बरे साधन असाच पण आम्ही ते जतनायन वापरप ही आमची जबाबदारी असा आणि म्हणून ह्यो काय महत्वाच्यो टिप्स तुम्ही याद दवरप सामक्यो गरजेच्यो. तुमच्या सोशल मीडिया खात्या खातीर स्ट्रॉंग पासवर्ड वापरा. तुमची व्यक्तिगत माहिती तुमच्या लागींच्या ट्रेडिशन सांभाळून कोटान वाटो घेतात आल्यो वस्तू सांभाळूंक आमी वावुरता तुम्ही सांभाळूंक जाय म्हूण तुमकां शिटकायता